मयूर आपल्याला पाहायला मिळतो. हडप हा फलंदाज आला आहे पाचव्या क्रमांकावरती. इथे जबाबदारीला आपण बघू शकाल, साजेसा खेळ करावा लागेल. जयेश टेंबे आघाडीला आलेत, एक चेंडू फेस करत असताना एक धाव पाहायला मिळते आणि त्याचबरोबर दुसऱ्या तिसऱ्या आणि त्यानंतर चौथ्या फलंदाज, चौथ्या क्रमांकाचा फलंदाज मात्र माघारी परतल्यानंतर हा पाचव्या क्रमांकाचा फलंदाज स्ट्राकिंगला पाहायला मिळतो. खूप चांगलं षटक यावेळेला पाहायला मिळतं विलास सारंग यांचा. ओव्हर द विकेटने गोलंदाजी केली जाते कुडसावरे इनकडून, षटकातील हा पुढील चेंडू. इथे बघू शकाल मी स्टॅमिंग आहे, शॉट एक्स्ट्रा कव्हरला इनफील्ड मध्ये चुकी नसेल, हा झेल स्वीकारत असताना गुड कॅच ऑफ द क्वालिटी. अजून एक इथे मात्र धक्का बसतोय फलंदाजी करणाऱ्या एस के वॉरियर्स संघाला. इथे बॅकफुटला असेल संघ, संघाचा डाव कोणत्या, इथे मात्र फलंदाज सावरेल. मयूर हडप बॅक टू द पॅव्हिलियन. कॅप्टन लीडिंग फ्रॉम द फ्रंटची भूमिका आपल्याला आपण निभावत असताना बघतोय गोलंदाज. अगोदरच्या षटकामध्ये पॉवर प्लेच्या पहिल्या षटकामध्ये विनायकनं धावा खर्च केला त्या 16 आणि त्यानंतर धावसंख्येला लावलेला लगाम आपल्याला या षटकामध्ये पाहायला मिळतो. तब्बल 3 गडी 5 केले आतापर्यंत, 4 धावा खर्च केल्यात. लास्ट बॉल टू गो ओव्हर द विकेटने. इथे फलंदाज आहे आपण बघू शकाल अंडरआर्म बॉक्स स्टाईलने टॅप करत असताना स्टॅकिंगला फेकी तितकीच दर्जेदार होती. पॉईंट क्षेत्ररक्षक होते इनफील्डमध्ये, खूप चांगलं क्षेत्ररक्षण परंतु सिंगल रोखू शकत नाही. जे की सिंगल कंप्लीट केली जाते, सिंगलच्या माध्यमातून इथे पंचांचा इशारा येतो आहे. षट क्रमांक दुसरं एकंदरीत संपन्न होतं आणि धाव फुलकावरती धाव आपल्याला पाहायला मिळतात. लॉस ऑफ 4 विकेट्स 21, 4 गड्यांच्या मोबदल्यात 21 धावा धाव फुलकावरती. थँक्यू डीजे, खूप चांगली बॅटिंग केली होती. पस आपण बघू शकाल फर्स्ट ओव्हरमध्ये भूषण बायकरनं बाद झाल्यानंतर आपण बघू शकाल यशवंत शिदनं काय सुरुवात करून दिली होती. 16 धावा 10 फलकावरती लगावल्या होत्या पहिल्या षटकाच्या अखेरीस आणि त्यानंतर स्वतः संघनायक आले गोलंदाजीसाठी. विलास सारंगच्या देखील पहिल्या चेंडूवर 4 धावा आल्या होत्या आणि त्यानंतर आपल्याला पाहायला मिळाला क्विक रिप्लाय प्रतिउत्तर गोलंदाजीच्या माध्यमातून. लागोपाठचे 2 धक्के दिले, त्यानंतरचा डॉट चेंडू, त्यानंतर 5व्या चेंडूवर देखील गडी बाद केला आणि शेवटच्या चेंडूवर येते एकेरी धाव. इथे फलंदाज आपल्याला पाहायला मिळतो जयेश टेंबे आणि त्याचबरोबर पांडुरंग आहे. क्रिकेटचं पहिलं अक्षर सी कॉन्सन्ट्रेशन एकाग्रता, क्रिकेटचं दुसरं अक्षर आर रिस्पॉन्सिबिलिटी जबाबदारी, क्रिकेटचं तिसरं अक्षर आय इंटेलिजन्स बुद्धिमत्ता. या सर्व गोष्टींनी इथे मात्र खेळ करावा लागेल या दोन्ही फलंदाजांना, कारण गरज आहे धावसंख्येच्या समोर. तितकाच ताकदवान संघ आपल्याला पाहायला मिळतोय आदर्श 11. इथे नाणेफेकीचा कौल जिंकल्यानंतर क्षेत्ररक्षक संघनायक विलास यांनी क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला होता आणि तो निर्णय स्वतः गोलंदाज म्हणून सार्थक ठरवत असताना. इथे बघू शकाल अक्रॉस द लाईन खेळण्याचा प्रयत्न केला होता आडवा बाटने. लेफ्ट आर्म गोलंदाज आहेत, राऊंड विकेटने गोलंदाजी केली जाते. नैसर्गिक देणगी असते, नॅचरल स्विंग या ठिकाणी पाहायला मिळतो आहे. लेफ्ट आर्म गोलंदाजाचा टप्पा पडल्यानंतर आउटस्विंगच्या माध्यमातून बाहेर निघत असताना उजव्या हाताचा फलंदाज आला. इथे बघू शकाल लोअर फिल्टर्स होता, शेवटच्या क्षणाला छेडकाने केली चेंडूची आणि तिथे बघू शकाल बॅटची आउटसाइड एज घेऊन गलीमध्ये चेंडू ट्रॅव्हल झाला होता. क्षेत्ररक्षक आहे, चांगलं क्षेत्ररक्षण, तोपर्यंत नक्की सिंगल पाहायला मिळते. सिंगलच्या माध्यमातून धावफलक पुढे जात असताना 22 रन्स 22 धावा 10 फलकावरती. क्षेत्ररक्षणाची व्यूहरचना ऑफ साईडला आपण बघू शकाल गली आहे, त्यानंतर शॉर्ट कव्हर पॉईंट डीपमध्ये स्वीपर कव्हर आहे, शॉर्ट एक्स्ट्रा कव्हर डीपमध्ये लॉंग ऑफ आहे. इथे बघू शकाल ड्राव करत असताना चेंडू व्यवस्थित बॅटवर येत नाहीये, डीपमधून क्षेत्ररक्षक वेगाने आले. तिथे एकाच हाताने चेंडू उचलून फेक केली जाईल स्टॅकिंग इनला. खूप चांगलं क्षेत्ररक्षण मला पाहायला मिळतं, डीप मिडविकेटला तैनात होते, तिथून खूप वेगाने धावत आले. शेवटच्या क्षणाला आपण बघू शकाल एका साथानं चला गाजर करून फेकी केली स्ट्राकिंग इनला. तोपर्यंत 2 धावा चित्ताच्या जपलाईनं पूर्ण करत असताना पांडुरंग टेनेंटला धावत होते आणि दुसरी धाव इथे मात्र आपण बघू शकाल पूर्ण करतायत. दुसरी धावसंख्येच्या मदतीनं धावफलक जाऊन पोहोचलंय 24 या आकड्यावरती. इथे रिव्हर्स स्वीपचा वापर केला होता आपण बघू शकाल. दुधारी तलवार या फटक्याला म्हटलं जातं, लगा तो आबाद नाही तो बर्बाद. आणि इथे देखील आपण बघू शकाल बर्बाद होत असताना हा फलंदाज. इथे सरळ बॅटने धावा येत नाही, धावांची गरज आहे आणि आपण बघू शकाल रिव्हर्स स्वीपचं अस्त्र बाहेर काढलं होतं. इथे देखील आपण बघू शकाल
नक्कीच चेंडू टप्पा पडल्यानंतर बाहेर निघत असताना यावेळी नक्कीच बॅट ब्रश झाली होती खेळपट्टीवरती आणि चेंडू खूप चांगलं पिचिंग करतात. त्यावेळेला गोलंदाज आपल्याला पाहायला मिळतो आहे. सागर चव्हाणचं हे षटक खूप काही सांगून जात आहे. लेफ्ट आर्म गोलंदाज आहेत, फिरकी आक्रमण पाहायला मिळते. पाच चेंडू आतापर्यंत हाताळलेत, तीन धावा खर्च केला, तीन डॉट चेंडू देखील हाताळले त्या गोलंदाजांना. लास्ट बॉल टू गो कमेंट्री बॉक्स कडून. इथे बघू शकाल जागेवरून खेळण्याचा प्रयत्न केला जातो व स्टम्पिंग देखील तितकंच आपण बघू शकाल. चतुराईनं इथे केलं होतं शिरक्षकानं आणि एकंदरीत तीन षटकांची इथे सांगता होतीये. आतापर्यंत चार गडी बाद झालेत फलंदाजी करणाऱ्या एस के वॉरियर्स या संघाचे आणि धावसंख्या धावलकवरती पाहायला मिळतीये 24 याकड्यावरती. घेऊया एक छोटीशी विश्रांती, जाऊया डीजे मास्टरकडे, ऐकूया एक सुमधूर संगीत. तर याच दरम्यान त्यांचं व्यासपीठावर शुभागमन झालंय. पांडवाज 11 या संघाचे पुरस्कर्ते आहेत विलाजी हिंदोळा या मान्यवरांचं नक्कीच या ठिकाणी आगमन झालं. त्या साहेबांचं स्वागत करतो आहे VPL वांगणी प्रीमियर लीगच्या माध्यमातून. इथे मॅच सुरू आहे, आपण बघतोय एस के वॉरियर्स विपक्ष आदर्श 11. फलंदाजी करतोय नाणेफेक झाल कौल हारल्यानंतर एस के वॉरियर्स संघ आतापर्यंत धावसंख्या झाली आहे 18 चेंडूंचा खेळ इथे संपलाय 24 धावा धावफलकावरती. ड्रिंक्स ब्रेक पाहायला मिळतोय नक्कीच. ड्रिंक्स ब्रेकर यावेळेला मैदानाच्या बाहेर येतील. धावसंख्या 24 आहे, इथून धावांचा वेग वाढवावा लागेल. उर्वरित 12 चेंडूंचा खेळ अजून शिल्लक आहे. आपण बघतोय 5 षटकांची मॅच आहे, इथून 50+ धाव येणं गरजेचं आहे कारण समोर तितकाच ताकदवान संघ आपल्याला पाहायला मिळतोय आदर्श 11. तर 24 धावा नक्कीच 24 एप्रिल 1900. इथे पहिल्या चेंडूवर आक्रमण पाहायला मिळते. फलंदाज आघाडीला आलेत, आपण बघू शकाल जयेश टेंबे एकाधिक किल्ला लढवण्याचं काम करत आहेत. षटकार येतोय जयेशच्या बॅट मधून. इथे शपथ झालेत सरळ बॅटने. लॉंगरला क्षेत्ररक्षक तिथे आहेत, वेगाने येत आहेत. इथे झेल सोडला जातोय आयुष्यमान बाबाचा शुभाशुभा. दुसऱ्या धावाचा कॉल आहे तिथे, मात्र हा ना हा ना आणि शेवटच्या क्षणाला नकार दिला जातोय. तिथे आपण बघू शकाल लॉंगर रिझन मध्ये क्षेत्ररक्षक आहेत, व्यवस्थित आले होते विनायक शेवटच्या क्षणाला. झेल मात्र हातामधून सुटतोय आणि इथे चेंडू जमिनीला दांडतोय. आयुष्यमान भवचा शुभाशीर्वाद या मॅच मध्ये जयेश टेंबे या फलंदाजाला आणि चुकीचं रूपांतर एकेरी धावेमध्ये पाहायला मिळते आणि सिंगलच्या माध्यमातून धावफलक पुढे जाऊन पोहोचलंय 31 रन्स 31 धावा धावफलकावरती. आघाडीचा फलंदाज जयेश आहे, अजूनही जयेशकडून खूप अपेक्षा असतील. इथे आपण बघू शकाल फलंदाजी करणारे एस के वॉरियर्स या संघाला आणि गोलंदाज देखील तितकाच दर्जेदार आहे ज्याने पॉवर प्ले तर दुसरं षटक हाताळत असताना फक्त 5 धावा खर्च केला, 3 गडी बाद केले आहेत. संघनायक विलास ओव्हर द विकेटने. इथे बघू शकाल टप्पा पडल्यानंतर खाली राहणारा हा चेंडू. टप्पा पडल्यानंतर आपण बघू शकाल खूपच खाली राहतोय आडवा बॅटने. पुलमध्ये एक्झिक्यूट करायचं होतं ऑन साईडला आणि इथे आतापर्यंत पाहायला मिळतोय लागोपाठचे नक्कीच आमचे गुणसंख्या लेखक सांगत असताना पांडुरंग 14 चेंडू डॉट होत आहेत. इथे थोडासा कोणा बॅकफुटला आहे पांडुरंगाने, त्याचबरोबर एस के वॉरियर्स देखील हा संघ. संघाचा डाव सावरत असताना एक षटकार लगावलाय जयेश टेंबेनं, परंतु इथे दुसऱ्या बाजूने त्याला साथ मिळत नाही आहे. इथे बघू शकाल ड्राव करत असताना ऑन साईडला ऑन ड्रावचा फटका. वाईश लॉंगरला क्षेत्ररक्षक आहे, स्टॉकिंगला फेकी करतायत. तिथे मात्र चुकीचा कॉल होता, फेकी देखील तितकीच चुकीची पाहायला मिळते. आणि तिसऱ्या धावाचा कॉल आहे, क्रिकेटची आत्महत्या कशाला म्हणतात त्याचं प्रात्यक्षिक मैदानावरती पाहायला मिळतं. धावचितच्या स्वरूपात 2+ विकेट इथे फलंदाज बाद होतोय. पांडुरंग बॅक टू द पॅव्हिलियन. हॅलो, धावसंख्या झाली धावफलकावरती 33 धावा
इथे बघू शकाल फ्रंट फुटला गेले, त्यानंतर पुन्हा एकदा बॅक फुटला आले आणि त्यानंतर अपयश कवरराव नक्कीच खेळायचं होतं. इथे मात्र चेंडू आणि बॅटचा संपर्क होत नाहीये. यापुढील मॅच असेल पांडवाज इलेव्हन विपक्ष भक्ती इलेव्हन. तर दोन्ही संघांच्या संघनायकाला विनंती करतो आहे नाणेफेकीसाठी आपण आमच्या प्रेझेंटेशन बॉक्समध्ये यायचे भक्ती इलेव्हन आणि त्याचबरोबर पांडवाज इलेव्हन. इथे बघू शकाल चेंज ऑफ पेस होता, हुकचा हा फटका ब्युटिफुल पॉवरफुल सक्सेसफुल होत असताना षटकार. थँक्यू डी जे. सो विनंती करतो आहे महेश दादा आणि डी जे मास्टर नक्कीच दिनेश दादा, थोडं गणरायाचं संगीत येऊ द्या. प्रफुल्लित करणारं सकाळचं सत्र आहे. धावसंख्या धावफलकावरती पाहायला मिळते 39 39 धावा. हे षटक आपण बघू शकाल सेकंड स्पेलमध्ये धावा खर्च केल्यात संघनायक विलास सारंग यांनी 15. दोन षटकार, पहिल्या चेंडूवर षटकार, शेवटच्या चेंडूवरती षटकार. दुसऱ्या चेंडूवर एक धाव आले, तिसऱ्या चेंडूवर डॉट, चौथा चेंडू 2+ विकेट, रनआउट नक्कीच आपल्याला पाहायला मिळाला. पाचवा चेंडू देखील निर्धाव होता, परंतु दोन उत्तुंग फटके नक्कीच आपण बघितले या षटकामध्ये आणि एकंदरीत धावसंख्या जाऊन पोहोचली एस के वॉरियर्स या संघाची 39 39 धावा. स्लोगर डेथवर ज्याला म्हटलं जातं, हानामारीचं षटक पाहायला मिळते. किती धावा या षटकामध्ये लगावल्या जातील धावफलकावरती. ओव्हर द विकेटने पहिला चेंडू. इथे बघू शकाल स्क्वेअर कटचा फटका, स्वीपर कव्हरला क्षेत्ररक्षक आहेत. एक टप्पा घेत असताना तिथे त्याच्या अवाक्याच्या बाहेर चेंडू खूपच उसळी घेतो आहे. एक्स्ट्रा कव्हर सीमा रेषेच्या बाहेर चेंडू जातोय. 4 धावा. त्याच दरम्यान पांडवाज इलेव्हनचे पुरस्कर्ते आदरणीय श्री राहुलजी विशे या साहेबांचं आगमन झाले. हार्दिक स्वागत या स्पर्धेच्या माध्यमातून. इथे चेंडू हवेमध्ये आहे डिपिट विकेटला, क्षेत्ररक्षक जज करतोय. तिथे शेवटच्या क्षणाला चुकी होती, ओलासा बन ज्याप्रमाणे हातामधून निसटतोय त्याप्रमाणे हा चेंडू हातामधून निसटतोय. आणि इथे दुसऱ्या धावाचा कॉल होता, दुसरी धाव पूर्ण करत असताना इथे फलंदाज बाद होतोय, बॅट्समन आउट. इथे फलंदाज जयेश आहे स्टॅकिंग इनला. न्यू मॅन इन स्वामी येतोय, स्वामी बनोटे इन ॲट नंबर 8. 45 रन्स, 45 धावा धावफलकावरती. इथे पाहायला मिळते स्लोगोरचं षटक. साईनाथ इथे 5 रन केले जाते साईनाथला. कॉमेंटरी बॉक्सांकडून गोलंदाजी केली जाते. पहिल्या चेंडूवर चौकार, त्यानंतर इथे कडे बाद होतोय ओव्हर द विकेटने. बॅकफुट लावून बघू शकाल टॅप करत असताना ऑफरचा सुंदर फटका, क्लास फटका होता कॉपीबुक स्टाईल. इथे स्वीपर कव्हरला चांगलं क्षेत्ररक्षण होतं, नॉन स्टॅकिंगला फेकी केली जाते तितकीच दर्जेदार. धावसंख्या फक्त आपण बघू शकाल त्या धावफलकावरती दुहेरी धावसंख्येच्या मदतीने पुढे जात असताना 47 47 धावा, 50+ धावा. मी म्हटलं दगरज येणं गरजेचं आहे, समोर तितकाच ताकदवान संघ आहे. षटकातील पुढील चेंडू. इथे बघू शकाल वेट केलं, ट्रान्सफर केलं बॅकफुटला वेट देखील आणि त्यानंतर आपण बघू शकाल पुलमध्ये एक्झिक्यूट करायचं होतं, व्यवस्थित टायमिंग झाला नाही. दुसऱ्या धावेसाठी धावत आहे तिथे आपण बघू शकाल चांगला कॉल पाहायला मिळतो स्टॅकिंगचे फलंदाज जयेश टेंबेच्या माध्यमातून, कारण स्वतःकडे स्ट्राईक ठेवणं तितकंच गरजेचं आहे. आघाडीला आले होते आतापर्यंत 2 षटकार, 2 दुहेरी धावा आणि 3 एकेरी धावसंख्येच्या मदतीनं जयेश खेळतोय आणि धावसंख्या एकंदरीत पाहायला मिळते एस के वॉरियर्स या संघाची 49 49 धावा. अजून या षटकामधील 2 चेंडू शिल्लक आहेत, या 2 चेंडूमध्ये जास्तीत जास्त धावा लगावण्याचा प्रयत्न केला जाईल धावफलकावरती एस के वॉरियर्स या संघाकडून खेळत असताना जयेश टेंबेच्या माध्यमातून. स्टॅकिंगला आहे क्षेत्ररक्षणाची व्यूहरचना, ऑन साईडला आपण बघू शकाल शॉर्ट फाईन लेग, त्यानंतर डीपमध्ये स्क्वेअर लेग, मिड विकेट लॉंगांना आहे, ऑफ साईडला लॉंग ऑफ, स्वीपर कव्हर. इथे बघू शकाल एक आगल्या बंगल्या स्टान्समध्ये फ्रंट फुटला गेले, त्यानंतर पुन्हा एकदा बॅक फुटला आले, ऑन साईडला ड्राव करत असताना ऑन साईडला फेकी तितकीच ॲक्युरेट आहे. फेकी आपण बघू शकाल थोडीशी
होईन आपण उशिराने येते आणि तोपर्यंत दुहेरी धावा इथे मात्र पूर्ण करत असताना दुहेरी धावा संख्येच्या मैदान धावफलक जाऊन पोहोचलंय. अर्धशतक इथे संघ कंप्लीट होत असताना 50-51 धावा धावफलकावरती. तर विनंती करतोय भक्ती इलेव्हन या संघाचे सर्व खेळाडू आपण व्यासपीठाच्या पाठीमागे नक्कीच आपल्याला इन्व्हाइट केलं जातं. सो सर्वांनी आपण जायचंय. इथे दुसऱ्या धावाचा कॉल आहे. 9 स्टॅकिंगला फेकी तितकीच दर्जेदार होती. गोलंदाज मात्र गॅदर करू शकला नाहीये. तिसऱ्या धावाचा कॉल स्टॅकिंगला फेकी केली जाते. तिथे डायरेक्ट हिट पाहायला मिळतं पंचांचं बोट आकाशाकडे आणि शेवटच्या चेंडूवरती 2+ विकेट फलंदाज बाद. या संघासमोर एक शिस्त पाहायला मिळते. नक्कीच वांगणी विभागामध्ये मी पहिल्यांदाच येतोय समालोचन करण्यासाठी. याच्या अगोदर नक्कीच ऐकलं होतं या स्पर्धेबद्दल आणि नक्कीच एक शिस्त देखील पाहायला मिळते आमच्या विभागामध्ये. नक्कीच खेळाडू एकत्रितपणे जातात इथे एका रेषेमध्ये. नक्कीच क्रीडांगणाच्या आतमध्ये प्रवेश करत असताना मी बघितलं खूप चांगलं चित्र पाहायला मिळतं. 54 टार्गेट आहे आणि इथे मात्र 10.80 आस्किंग रन रेट आहे. तर चांगली मॅच तुमच्या समोर येते आहे. पुढील मॅच असेल पांडवाज 11 विपक्ष भक्ती 11. तर दोन्ही संघांच्या संघनायकाला विनंती करतोय टॉससाठी आपण प्रेझेंटेशन बॉक्समध्ये यायचंय. मी मात्र थांबतोय. 54 टार्गेट आहे. काय घडेल काय बिघडेल प्रश्नचिन्ह आहे. प्रश्नाचं उत्तर दुसऱ्या सत्राच्या अखेरीस आपल्या समोर येईल. तर मायक्रोफोन सुपूर्त करतो येत आहेत. मायक्रोफोनवरती कल्याण डोंबिवली नव्हे महाराष्ट्र नव्हे तर संपूर्ण भारत आणि त्याचबरोबर मराठी भाषेतून यांनी अफलातून समालोचन तुमच्यापर्यंत आजपर्यंत पोहोचवले. लोकप्रिय आहेत आजवर कित्येक क्रीडांगणं ज्यांनी आपल्या भाषेमधून गाजवली आहेत. मान फ्रॉम भोपाळ येत आहेत मायक्रोफोनवरती विनोदजी पाटील. थँक्यू. धन्यवाद करण. तर फुलाला वाढायला ज्या प्रकारे सूर्यकिरणांची आवश्यकता असते तशाच मनुष्याला प्रगतीसाठी नक्कीच उच्च विचारांची गरज असते. जर कोणी तुमच्या गुणवत्तेवरती क्षमतेवरती शंका घेत असेल तर अजिबात वाईट वाटून घेऊ नका. कारण शंका सोन्याच्याच गुणवत्तेवरती केली जाते लोखंडाच्या नाही. तर सर्वांचं पुनःशा एकदा हार्दिक असं सहर्ष स्वागत करतोय. स्पर्धा आपण पाहतो आपल्या सर्वांची लाडकी स्पर्धा वांगणी शहराची आण बाण शान अभिमान असलेली ही प्रतिष्ठेची स्पर्धा वांगणी प्रीमियर लीग समिती आयोजित वांगणी प्रीमियर लीग 2019. 20 संघ 280 खेळाडू आणि 35 गावांना एकत्र करण्याचं काम सातत्याने 4 वर्ष स्पर्धेच्या माध्यमातून केलं जात आहे. तर पांडवाज आणि त्याचबरोबर भक्ती 11 या दोन संघाच्या संघनायकांनी लवकरात लवकर टॉससाठी या जाऊया मॅचच्या दिशेने. एसके वॉरियर्स 53 धावा धावफलकावरती या संघाने लावलेले आहेत आणि 54 धावसंख्येचं लक्ष डोळ्यासमोर ठेवून आदर्श 11 संघाची सलामीची जोडी विनायक गोरे आणि विकी बनोटे. तर सन्मान्य संदीपदादा बनोटे यांना आम्ही विनंती करतो आपल्या शुभ हस्ते यापुढील सामन्याची नाणेफेक आपण करायची. तर बनोटे फाउंडेशनचे जे नक्कीच संघ मालक आहेत त्यांच्या शुभ हस्ते भक्ती 11 आणि पांडवाज 11 या दोन संघामध्ये नाणेफेक केली जाईल. पहिला चेंडू जयेश टेंबे. हा चेंडू ऑन साईडला वळवत आहेत. बॉटमेटचा सुरेख वापर. चेंडू जातो मिड विकेट स्क्वेअरच्या मधोमध. त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक नव्हते. चेंडू गॅपमधून सीमारेषे बाहेर चौकार. धावसंख्या धावपलकावरती 4
विनायक गोरे कालच्या दिवसामध्ये नक्कीच लौकिकाला साजेसा खेळ विनायक गोरेला करता आला नाही आणि आज कालच्या दिवसातला अपयश धुवून काढण्याचा प्रयत्न नक्कीच विनायकच्या माध्यमातून केला जाणार आणि त्याच अनुषंगाने मैदानावरती पावलं उचलली गेली. चौकारने अकाउंट ओपन करता यावेळेस मात्र चेंडू ड्राईव्ह करतायत अतिशय सुरेख ड्राईव्ह कव्हर ड्राईव्ह पाहायला मिळतो विनायकच्या माध्यमातून. या ठिकाणी सिंगल फक्त येणार धावसंख्या धावपळकावरती 5 तर प्रेझेंटेशन बॉक्समध्ये 2 संघनायक एका बाजूला महेश केवणे आहेत तर दुसऱ्या बाजूला संघ नायका ठिकाणी पाहतोय आपण. तर 5 धावा स्ट्राईकला आता मात्र विकी बनोडे. आ चेंडू यावेळेस मात्र टिपिकल विकी बनोडे ब्रँडेड षटकार. एका बाजूला विकी बनोडे, दुसऱ्या बाजूला निखिल बनोडे, एका बाजूला अब्बास, दुसऱ्या बाजूला जुनेद. म्हणजे भावा भावांची ही लढाई तुम्हाला पाहायला मिळते. विकी बनोडेचे हेच वैशिष्ट्य आहे, नेहमीच मोठे फटक्यांसाठी जाणले जातात आणि इथे मात्र आपला इरादा स्पष्ट केला आहे षटकाराने विकी बनोडेने. पुन्हा एकदा आ चेंडू ऑन साईडला खेळतात समोर क्षेत्ररक्षक आहेत मिड विकेटला. खूप चांगलं क्षेत्ररक्षण त्या ठिकाणी डीपमध्ये. भूषण बैकर आहेत मॅन फ्रॉम ढवळे पाडा. कालच्या दिवसामध्ये अप्रतिम खेळ त्याच्या माध्यमातून तुम्ही पाहिला तोच भूषण डीपमध्ये क्षेत्ररक्षण करत असताना. सिंगल येते धावसंख्या पुढे सरकते धावफलकावरती पाहायला मिळते ती 12 धावा. अतिशय चांगली सुरुवात आतापर्यंत पाहायला मिळते. पुन्हा एकदा जयेश टेंबे ओवर द विकेट. आ चेंडू सुरेख होता ऑफ साईडला चेंडू ड्राईव्ह करायचा होता ड्रिल करून दाखवत आहेत मात्र चेंडू बॅटच्या संपर्कात आला नाही. खूप चांगला चेंडू होता टपावर थोडासा खाली राहिला कुठल्या स्पॉटवरनं थोडासा आत देखील आला आणि इथे मात्र डॉट चेंडूने कमबॅक करत असताना. तर जाऊया प्रेझेंटेशन बॉक्समध्ये त्या ठिकाणी नाणेफेक होते सन्माननीय संदीप दादा बनोडे यांच्या शुभ हस्ते. आ चेंडू ऑन साईडला लॉंग ऑनच्या दिशेने क्षेत्ररक्षक वेगाने येत आहे चित्याच्या चपळाईने. अतिशय चांगलं क्षेत्ररक्षक तितकंच चांगलं रनिंग बिटवीन द विकेट. तर प्रेझेंटेशन बॉक्समध्ये टॉस होतोय त्या ठिकाणी नक्कीच करण काळन दोन नाणेफेकांच्या मनोगत या ठिकाणी जाणून घेतील. करण नक्कीच नाणेफेकेचं कॉल केला जातोय बनोटे फाउंडेशनचे श्री संदीपजी बनोटे. इथे काटा कॉल केला नाणेफेकेचा काबूल जिंकलाय तो म्हणजेच पांडवास इलेव्हनच्या संघनायकानं आणि इथे मात्र नक्कीच निर्णय काय असेल. फिल्डिंग करण्याचा घेतला प्रथम क्षेत्ररक्षण इथे निर्णय घेतलाय. तर किती धावसंख्येपर्यंत रोखण्याचा प्रयत्न कराल समोर तितकाच ताकदवान संघ आहे आणि त्याने नक्कीच म्हटलं मी आलो तेव्हा की आमच्या दोघांसाठी करो या मरो मॅच आहे डू ऑर डाय इथे असे मॅच आहे तुमच्या दोघांसाठी. तर किती धावांपर्यंत रोखण्याचा प्रयत्न कराल फर्स्ट सेशनमध्ये फिल्डिंग करत असताना. 50 पर्यंत थांबण्याचा प्रयत्न करू आम्ही त्यांना. 50 पर्यंत नक्कीच थांबण्याचा प्रयत्न करू. तर नक्कीच असे 50 पर्यंत थांबवण्यासाठी कोणते गोलंदाज आहेत कारण 50 धावसंख्या 5 षटकांच्या मध्ये टेनिस बॉल क्रिकेटमध्ये नक्कीच कमी आहे. सो तुम्ही नक्कीच असं म्हटलं 50 धावसंख्येपर्यंत रोकाल तर असे कोणते ट्रम्पकार्ड आहेत गोलंदाज तुमच्याकडे तुमच्या बात्यामध्ये. योगेश आगिवला, गिरीश केवणे आणि मी स्वतः आणि आराम असे बॉलर आहेत चांगले. नक्कीच या बॉलरांची नावं देखील गोलंदाजांची सांगितली आहे. ऑल द बेस्ट चांगला खेळ करा. त्याचबरोबर जाऊया नाणेफेकेचा कौल आल्यानंतर तुमच्या वाट्याला फलंदाजी आली किती धावसंख्या नक्कीच टार्गेट सेट करण्याचा प्रयत्न कराल फर्स्ट सेशनमध्ये. नक्की सांगेल सकाळचं 17 आहे जास्त नाही पण 75-80 धावा मारण्याचा प्रयत्न करेन कारण समोरचे गोलंदाज आमच्या रोजचेच खेळ पाळणीतले आहेत. ज्यामुळं आमचे पहिले वरचे 3 जर फलंदाज कोणता एक खेळून गेला 5 ओव्हर तर नक्कीच 70 क्रॉस करण्याचा प्रयत्न करू. इथे मात्र नक्कीच प्रेझेंटेशन बॉक्समध्ये देखील उत्तर देण्यात आलं आहे कारण 50 धावापर्यंत रोखण्याचा प्रयत्न करू असं पांडवास इलेव्हन संघाच्या संघटनेकडे सांगितलं आणि त्यानंतर हे उत्तर पाहायला मिळते 75-80 धावा आम्ही कुटण्याचा प्रयत्न करू. तर नक्कीच असे फलंदाज तुम्ही देखील सांगितले आमचा कोणता एक फलंदाज इथे सेट झाला तर आम्ही 75-80 धावा नक्कीच कुटू. नक्कीच प्रेझेंटेशन बॉक्समध्ये न्यूज आहे दोन्ही संघांना ऑल द बेस्ट. पांडवास वन द टॉस अँड चूज टू फील्ड फर्स्ट. येस जाऊया कॉमेंट्री बॉक्समध्ये विनोदजी पाटील. थँक्यू के के. तर बघा जास्त धावा नाही 75-80 धावा म्हणजे जास्त धावा म्हणजे किती 100 असतील महेशच्या दृष्टीने कारण त्यामागचं कारण आहे काल 81 धावा मारून देखील हा संघ पराभूत झाला आणि त्यामुळे नक्कीच महेशच्या दृष्टीने 75
80 धावा आम्हाला पुरेशी असेल. हा चेंडू हवेत आहे, झेलची शक्यता नाकारता येणार नाही. जुनेद गाजी चेंडूच्या खाली येत आहेत आणि हा लागतोय पहिला धक्का. विकी बनोडे बॅक टू द पॅव्हिलियन. धावसंख्या धावपलकावरती पाहता आपण 18 धावा. चैता पाकाचे महिन्याने येईन तुझे मी जत्रला. माझी वरदेवी आईचे समर्थर गावाला, माझी वरदेवी आईचे समर्थर गावाला. चैता पाकाचे महिन्याने येईन तुझे मी जत्रला, चैता पाकाचे महिन्याने येईन तुझे मी जत्रला. माझी वरदेवी आईचे समर्थर गावाला, माझी वरदेवी आईचे समर्थर गावाला. तर विकी बनोडेला बाद केले जुनेद गाजीने आणि त्या जुनेद गाजीच्या समोर आता मात्र पाठवले तिसऱ्या क्रमांकावरती त्याच्या भावाला अब्बास गाजीला. तर बघूया अब्बास आणि जुनेद हे दोन जरी सख्खे भाऊ असले तरी मैदानावरती कुठल्याही प्रकारचं बंधुत्व नसेल, कुठल्याही प्रकारची मैत्री नसेल, कुठल्याही प्रकारच्या चांगल्या भावना नसतील. मैदानावरती फक्त एकमेकांवरती नक्कीच हल्ला चढवण्याचा प्रयत्न केला जाईल, कारण ही लढाई आहे सन्मानाची. स्टीअर करता जेंटल टच, चेंडू येतो मागे थर्ड मॅनच्या दिशेने, क्षेत्ररक्षक वेगाने, ओ हो चांगला प्रयत्न. मात्र त्या ठिकाणी अतिशय चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळते आणि दरम्यान त्या ठिकाणी आपण पाहतो खेळपट्टीवरती धावा पूर्ण होत आहेत वेगाने. 3 धावा, खूप चांगलं क्षेत्ररक्षण, टाळांचा गजर आला. आणि जेव्हा जेव्हा उच्च दर्जाचं क्षेत्ररक्षण, उच्च दर्जाची गोलंदाजी किंवा उच्च दर्जाची फलंदाजी होते, प्रेक्षकांना सांगायची गरज पडत नाही टाळ्यांसाठी. आणि इथले प्रेक्षक वांगणीचे प्रेक्षक सुजाण आहेत, क्रिकेटबद्दल त्यांना भरपूर आदर आहे, भरपूर प्रेम आहे. हा चेंडू लेगस्टंपच्या बाहेर जाणारा होता, पंच शशी साटम सर यांचा वाईटचा इशारा येतोय. धावसंख्या धावपलकावरती पुढे सरकते ती 22, गरज आहे विजयासाठी. या ठिकाणी पाहिलं तर आपण 54 धावांची, म्हणजे अजूनही 32 धावा विजयासाठी हव्यात. षटक क्रमांक दुसऱ्या, या ठिकाणी सुरेश जुनेद गाजीच्या माध्यमातून फेकलं जात आहे गोलंदाज. पुन्हा एकदा जुनेद फलंदाज स्ट्राईकला, आता मात्र अब्बास राऊंड द विकेट. हा चेंडू कट करतायत गॅपमध्ये, वड शॉट, जबरदस्त टायमिंग, फॅन्टॅस्टिक ग्लोरियस स्ट्रोक, चेंडू सीमारेषे बाहेर, चौकार. दरम्यान पाडवांस 11 संघाचे मालक सन्माने रोहित निर्मळ साहेब यांचं देखील हार्दिक आम्ही सहर्ष स्वागत करतोय. पुन्हा एकदा जुनेद टू अब्बास. हा चेंडू जुनेदचा प्रतिम होता, बघा पहिला चेंडू ऑब्स्टिकवर फेकला होता अब्बाससाठी, शॉर्ट ऑफ लेंथ होता, रूम मिळाली डोळ्यासमोर, खूप मोठा गॅप होता, चेंडूला पाडला पॉईंटच्या दिशेने. मात्र हा चेंडू मिडल स्टंपवरून आत झपकन आला आणि अब्बास मागे गेले बॅकफुटवर, मात्र चेंडू बॅट अँड बॅटच्या मधून निघून गेला. खूप चांगलं कमबॅक जुनेदचं. दोन भाऊ सातत्याने एकत्र खेळले, लहानाचे मोठे एकत्र झाले, एकमेकांविरुद्ध खूप चांगला परफॉर्मन्स लहानपणी देखील दिला असेल. आणि आता मात्र हा चेंडू त्या ठिकाणी पायावर आदळतोय, LBWचं अपील केलं जातं आहे. चेंडू मात्र जातोय शॉर्ट मिडविकेट झोनच्या दिशेने, पंचांचा इशारा येतोय. लेग बाईज नियम क्रमांक 23 नुसार लेग बाईज. धावसंख्या धावपलकावरती पाहायला मिळते ते आपल्याला 28. त्या दरम्यान एक मिनिट, उमेश प्रमोदजी खंडगळ यांचं देखील शुभागमन होते. तर सन्माननीय प्रमोदजी खंडाळे ज्यांच्या चेहऱ्यावरती तुम्हाला नेहमीच स्मित असे पाहायला मिळेल. क्रिकेटचे खूप मोठे दर्दी आहेत आणि नेहमीच हे सर्व क्रिकेटचे दर्दी मैदानावरती गर्दी करताना आपण पाहत असतो. दत्ता मामा मात्र प्रत्येक मान्यवरांची आमच्यापर्यंत माहिती पोहोचवत आहेत. व्यासपीठाची जबाबदारी दत्ता मामा सातत्याने गेली 4 वर्षे सांभाळत आहेत. स्वतः देखील खूप चांगले क्रिकेटर आहे, त्यांचा मुलगा देखील आपण पाहिलं, त्यांच्या मुलाचं नाव आपण पाहिलं तर गौरव, हा देखील प्रयत्न करतोय स्वतःची एक ओळख निर्माण करण्याची. मात्र नवीन आहे, तरुण आहे, अनुभव येणं बाकी आहे आणि जसा जसा तो पुढे सरकेल चांगलं क्रिकेट तो खेळण्याचा प्रयत्न करेल. अनुभवातून माणूस शिकत जातो, कारण जगामध्ये अनुभवापेक्षा मोठा गुरु नसतो असं म्हटलं जातं. आणि गौरवला त्याचा अनुभव नक्कीच एक दिवस त्याला एक मोठा क्रिकेटपटू बनवेल. धावसंख्या 28. पुन्हा एकदा जयेश कालेकर. तर 3 जे आपण पाहतोय
पहिले जयेश, त्यानंतर जुनेद, आता मात्र पुन्हा एकदा जयेश. मात्र हा जयेश कालेकर आहे. तर जयेश कालेकर मॅन फ्रॉम वांगणीचा खेळाडू. तर 28 धावा झालेल्या आहेत, गरज आहे अजूनही 26 धावांची. चेंडू शिल्लक आहेत मैदानावरती, 18 आस्किंग रेट आहे, 8.66 प्रतिषटकामागे. तर आजच्या दिवसातली पहिली लढत, काल देखील पहिली लढत आपण पाहिली, पांडवाज 11 वर्सेस राठोड 11. त्या सामन्यात देखील 53 धावा झाल्या होत्या आणि या सामन्यात देखील 53 धावा. तर हे वैशिष्ट्य आहे कालच्या आणि आजच्या दिवसामधलं पहिल्या सामन्यामधली, हे तुम्हाला नक्की समानता पाहायला मिळते धावसंख्येची. तर गोलंदाज सज्ज होतो जयेश कालेकर, कॉमेडी बॉक्स इनकडनं ओर द विकेट. चेंडू यावेळेस मात्र पुढे सरकले, चेंडू गॅपमध्ये पाठवलाय पॉईंटच्या दिशेने, अप्लातून स्ट्रोक कॉपी बुक स्टाईलमध्ये चौकार. तर बघा, प्रत्येक गोलंदाजाचं स्वागत चौकारानेच केलं गेले. पहिला चेंडू पहिल्या षटकातला चौकार, दुसऱ्या षटकात पहिला चेंडू चौकार, तिसऱ्या षटकाची सुरुवात देखील चौकारानेच झालेली आहे. तर 3 आणि आता मात्र 3 चौकार आपण पाहिले. चेंडू इन साइड आउटचा एक अप्रतिम कलात्मक नजराना सादर केलाय. चेंडू जातोय सीमारेषे बाहेर 4 धावांसाठी. तर पालखी नाही तर धाव धावसंख्या सजवली जाते मैदानावरती, 36 धावा पाहायला मिळते. त्या दरम्यान परफेक्ट कोचिंग क्लासेसचे सन्माननीय विक्रम भागरंत यांच्या ठिकाणी शुभागमन होते व्यासपीठावर. तर दादांचं हार्दिक सहर्ष स्वागत आहे. या ठिकाणी कट करतायत, फक्त दिशा दिली आहे. जेंटल टच, चेंडू जातोय डीप बॅकवर्ड पॉइंट, सीमा रेषे बाहेर येणारा दुसरा चौकार या षटकामध्ये, तिसरा चौकार. धावसंख्या धावपलकावरती पाहतोय आपण, यावेळेस मात्र 40 धावा. इथे मात्र सलग 3 चौकार आणि 3 चौकारांसाठी, 3 षटकारांसाठी आयोजकाच्या वतीने खूप चांगली सुंदर अशी अट्रॅक्टिव्ह ब्युटिफुल अशी ट्रॉफी आहे. सराउंड द विकेट येण्याचा निर्णय करतात. चेंडू यावेळेस बॅटची आतली कडक घेऊन मागे जातोय स्टिरक्षकाच्या हातात. डॉट चेंडूने कमबॅक करताना साईड चेंज केली आहे जयेशने. कारण 3 चौकार आल्यानंतर आपण पहिला ऑफस्टंपच्या खूप जास्त बाहेर गोलंदाजी करत होते आणि फलंदाजांना इथे खूप चांगला रूम देखील मिळवतात. 3 चौकार सलग आले. विनायक गोरे कालच्या दिवसामध्ये अपेक्षित कामगिरी झाली नाही, मात्र आज खूप चांगल्या लाईनमध्ये दिसत आहेत. तर वीरेंद्र जवीर साहेब यावेळेस मात्र चेंडू ऑन साईडला, वड शॉट, जबरदस्त प्रहार, षटकार. काय शॉट होता बघा. आणि या ठिकाणी सन्माननीय वीरेंद्र जवीर साहेब हे विरोधी संघाचे संघमालक असताना देखील इथे मात्र, ते जरी संघमालक असले तरी मात्र क्रिकेटचे खूप मोठे चाहते आहेत आणि कदरदान आहेत. त्यांनी समोरच्या संघाने त्यांच्या अगेन्स्ट या ठिकाणी पाहतो सलग 3 चौकार विनायक गोरेने लगावले आहेत आणि त्या विनायक गोरेला या ठिकाणी 500 रुपयाचा कॅश प्राईज त्यांच्या वतीने येते. तर हेच वैशिष्ट्य वांगणी प्रीमियर लीगचं राहिलेलं आहे. कुठलाही संघमालक फक्त आपल्याच खेळाडूंवर बक्षिसं लावतो असं नाही, प्रत्येक जण इथे मात्र प्रत्येकाच्या खेळाची कदर करतो, प्रत्येकाला सन्मान करतो आणि बक्षिसांची लय लूट दरवर्षी या व्यासपीठावरती आम्ही होताना पाहत असतो. चेंडू शॉर्ट अप लेंथ होता, खराब होता, मोठी गॅप त्या ठिकाणी शोधून काढले. चेंडू जातोय सीमारेषेला भेदून एक्स्ट्रा कव्हरच्या दिशेने चौकार. आज
चार धावांची गरज आहे आणि चार धावांची गरज असताना संघनायक विलास सारंगा मैदानावरती जाऊन काय कानमंत्र दिला असेल हा प्रश्न प्रत्येकाला या ठिकाणी पडलेला आहे. कारण सामना पूर्णपणे एका बाजूने झुकलेला आहे. चार धावांची गरज आहे विजयासाठी. तर जयेश कालेकरच्या षटकामध्ये तब्बल 22 धावा कुटण्यात आला आणि इथे मात्र सर्वात महागडं षटक पहिल्या 3 षटकांमध्ये आपण पाहतोय. कुठल्याही गोलंदाजाला धावसंख्येवरती अंकुश लावता आला नाही. पहिल्या षटकात 14 धावा, दुसऱ्या षटकात देखील 14 धावा आणि तिसऱ्या षटकात मात्र त्याहीपेक्षा जास्त धावा 22 तुम्ही पाहिल्या. तर चार धावांची गरज आहे. 12 चेंडू शिल्लक आहेत. हा सामना एका बाजूने झुकलेला आहे आणि नक्कीच विजयाच्या दिशेने मार्गक्रमण करत असताना हा संघ तुम्ही पाहतायत, आदर्श 11 संघ. तर नक्कीच एका बाजूला रुपेश गवई साहेब आपण पाहताय, आदर्श 11 संघाचे संघ मालक. दुसऱ्या बाजूला सन्माननीय वीरू झवेरी साहेब, यावेळेस मात्र एसके वॉरियर्स संघाचे संघ मालक. तर या ठिकाणी बघूया, चार धावांची गरज आहे. 12 चेंडू, आस्किंग रेट 2.00, प्रेक्षकांचा उदांड प्रतिसाद. हळूहळू ही गर्दी तुम्हाला वाढलेली दिसेल. प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दिले या लीगवर, क्रिकेटवर ज्यांची ज्यांची श्रद्धा आहे, प्रेम आहे, ते मात्र मैदानी तुम्हाला पाहायला मिळतात. हा चेंडू सुरेख होता. कॉट बँडचा अपील. फलंदाज पंचांच्या इशाऱ्याची वाट न पाहता स्वतःच निघून जात आहेत. फॅन्टास्टिक स्पोर्ट्समनशिप. फलंदाज बाद बारा चेंडू चार धावांची गरज होती. पहिल्या चेंडूती फलंदाज बाद होतोय. मात्र गतवर्षी एक रेकॉर्ड आम्ही पाहिला खारघरच्या मैदानात, 12 चेंडू चार धावा झाल्या नव्हत्या. तसंच काय घडेल का? मात्र फार कठीण आहे. हा चेंडू लेग स्टंपच्या बाहेर जाणारा. पंचांची दोन्ही हात समांतर रेषेमध्ये येत आहेत. नियम क्रमांक 22 नुसार हा चेंडू वाईड आहे. आता मात्र 3 धावांची गरज. अत्यंत खूप चांगलं वातावरण, क्रिकेटसाठी अनुकूल वातावरण, पोषक असं वातावरण तुम्हाला पाहायला मिळते. खूप चांगला ॲटमॉस्फेअर. चेंडू सुरेख होता. डॉट चेंडू पाहायला मिळतोय. सुरेख कमबॅक. 3 धावांची गरज आहे. खूप चांगली संकल्पना. मुंबईचे रती महारथी खेळाडूंचे या ठिकाणी स्टँड तुम्ही पाहत आहेत. एका बाजूला सर्वाधिक कसोटीमध्ये 10,000 धावा भारतासाठी पूर्ण करणारा लिटल मास्टर सुनील गावस्कर स्टँड आणि त्याचबरोबर वन डे क्रिकेटमध्ये 10,000 धावा करणारा गॉड ऑफ क्रिकेट मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकर स्ट्रेट ड्राईव्ह करतायत. चेंडू मात्र वेगाने जातोय सीमा रेषेच्या बाहेर. हा विजयी चौकार येतोय आणि पहिला सामना या ठिकाणी जिंकलेला आहे. एकतर्फी सामना आपण पाहिला. मात्र आदर्श 11 संघाची जबरदस्त सुरुवात आजच्या दिवसामध्ये आणि या ठिकाणी मात्र एस के वॉरियर्स संघाला पराभवाला सामोरे जावं लागतंय.